तन मन धन। जगात भारत एक नंबर अन भारतात महाराष्ट्र करू। क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर जिंकू किंवा मरू। आवाज कुणाचा? शिवसेनेचा। ध्यास कुणाचा? शिवसेनेचा। आवाज कुणाचा? शिवसेनेचा। ध्यास कुणाचा? शिवसेनेचा। आज रंग राष्ट्राचा भगवा महाराष्ट्राचा। शिवसेनेचा ढाण्या वाघ, जायंट किलर, लढवय्या, कार्यसम्राट या उपाध्या नाही तर जनतेमध्ये राहिलेल्या तर जमिनीवर पाय असलेल्या एका लोकप्रतिनिधीबद्दल जनतेच्या तोंडातून येत असलेले हे उद्गार आहेत। 20 वर्षांपूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्या पद्धतीने जनतेत राहून समाजकारण आणि राजकारण करायची एक स्टाईल होती, तीच स्टाईल या सर्वसामान्य शिवसैनिक व जनतेच्या मनातील आमदाराने पुन्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात आणली। याची काहींकडून री देखील उडली गेली, पण दुसऱ्याची रेषा पुसण्यापेक्षा आपली रेषा त्यापेक्षा मोठी करायची हा कानमंत्र घेत राजकारणात यशस्वी वाटचाल करणाऱ्या कुडाळ मालवणचे दुसऱ्यांदा निवडून आलेले लोकनिर्वाचित आमदार वैभव नाईक यांच्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला फार काही वेगळे सांगण्याची गरज नाही। त्यांचा वाढदिवस असल्याने त्यांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा या सर्वच क्षेत्राला स्पर्शून गेलेल्या वाटचालीचा हा दैदिप्यमान व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात नोंद होण्यासारखा आढावा। यश मिळविण्यासाठी परिश्रम घेणे महत्त्वाचे असते याची जाणीव ठेवूनच लोकप्रतिनिधी या शब्दाचा खऱ्या अर्थाने अभ्यास करून जनतेसाठी आपले पद डोळ्यासमोर ठेवून आमदार वैभव नाईक यांनी काम सुरू केले व त्याचे फळ म्हणून त्यांना सलग दुसऱ्या टर्ममध्ये जनतेने आमदार म्हणून निवडून दिले। सामान्य शिवसैनिकापासून शिवसेना जिल्हाप्रमुख ते आमदार वैभव नाईक यांच्या कारकिर्दीचा एकंदरीत विचार केला असता साक्षात संघर्षालाही लाजवेल अशी त्यांची किमया जिल्हावासियांनी अनुभवली आहे। त्यांनी सलग 2 वेळा प्रतिनिधित्व केलेल्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाला विकासामध्ये सहभागी करण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून रात्रंदिवस काम केले। त्यामुळेच आमदार वैभव नाईक पोहोचले नाहीत, त्यांनी निधी दिला नाही असा एकही गाव मतदारसंघात शिल्लक नाही। शाश्वत विकासाचे रोल मॉडेल त्यांनी कुडाळ मालवण मतदारसंघात विकसित केले। ग्रामपंचायत, नगरपंचायत ते जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांचे लोकप्रतिनिधी आणि शिवसैनिक, शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख अशी शिवसेना पक्ष संघटनेची भक्कम फळी वैभव नाईक यांनी जिल्ह्यात निर्माण केली। त्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, खासदार विनायक राऊत, पालकमंत्री उदय सामंत, माजी राज्यमंत्री आमदार दीपक केसरकर, संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेनेची ही विजयी घोडदौड सुरू आहे। आमदार वैभव नाईक नेहमीच विरोधकांना सांगतात की माझ्यासोबत स्पर्धा करायची असेल तर विकास कामांमध्ये करा, मात्र अद्यापपर्यंत अशा स्पर्धेत विरोधक उतरण्यास किंवा आव्हान देण्यासही धजावले नाहीत। खरं तर वैभव नाईक हे आमदार म्हणून कधीही वावरले नाहीत। अनेकदा जिल्ह्यात दौऱ्यावर असताना 2 व्हीलरवरून फिरणे किंवा सर्वसामान्यांसोबत चहाच्या टपरीवर किंवा हॉटेलमध्ये भजी चहा घेणे ते पाहिल्यावर जनतेत मिसळणारा लोकप्रतिनिधी कसा असतो याची जाणीव होते। आमदारकीला 2 वेळा निवडून आले असले तरी त्यांनी कधीही पदाचा बडेजाव केला नाही। आमदार वैभव नाईक हे सर्वसामान्यांचा वैभव म्हणूनच जनतेमध्ये मिसळून राहिले। महामार्गावरून सकाळी सायकलिंग करताना आमदार वैभव नाईक अनेकांनी पाहिले। अलीकडेच झालेल्या सायकल मॅरेथॉनमध्ये सायकलने 25 किलोमीटरचे अंतर लिलया पार केले। आता ज्या पद्धतीने राजकारणाचे मैदान वैभव नाईक गाजवतात तसेच त्यांनी एकेकाळी
कॉलेज जीवनात क्रिकेटचे मैदानही गाजवले आहे. मतदारसंघात दिवस रात्र दौरे करून लोकांच्या समस्या मार्गी लावणे, रात्री अपरात्री जनतेच्या मदतीला धावून जाणे व जनतेला आपल्या हक्काचा माणूस वाटणे ही आमदार वैभव नाईक यांची खासियत. राजकीय डावपेच आखून निवडणुका जिंकणे यात आमदारांची हातोटी. विरोधकांच्या राजकीय हल्ल्याला अशा प्रकारे प्रत्युत्तर द्यायची की विरोधक गारद होतात, परत आरोप करण्याची हिंमत करत नाहीत. ही स्टाईल आमदार वैभव नाईक यांनी आणली. शहकाटशहाच्या राजकारणात तर मुत्सद्दी व धुरंधर राजकारणी म्हणून अवघ्या महाराष्ट्रात आमदार वैभव नाईक यांच्याकडे पाहिले जाते. शिवसेनेच्या वाटेला याल तर जशास तसे उत्तर दिले जाईल असा विरोधकांना इशारा देणारे वैभव नाईक हे आपल्या आक्रमक व बेधडक स्टाईलमुळेच युवकांसाठी आयडॉल बनले. विविधांगी भूमिका पार पडत असताना मतदारसंघात विकास निधी आणण्यात सध्या तरी सिंधुदुर्गात वैभव नाईक यांच्या जवळपास कुणी फिरकू शकत नाही. व हे केवळ घोकंपट्टी नाही तर कागदोपत्री आलेल्या निधीचे पुरावे देत त्यांनी निधी आणल्याचे सिद्धही करून दाखवले. संकटाच्या काळात जनतेला कधीही त्यांनी वाऱ्यावर सोडले नाही. अतिवृष्टी असो, चक्रीवादळ असो, पूरस्थिती असो व आता मंदावत असलेल्या कोरोनाच्या संकटामध्ये वैभव नाईक कधीही डगमगले नाहीत. आपल्या जीवाची पर्वा न करता जनतेला धीर देण्यासाठी, त्यांनी मदत कार्य करण्यासाठी संकटाच्या काळातही फील्डवर कार्यरत राहिले. कोरोनाच्या संकट काळात आपल्या जनतेला या संकटातून बाहेर काढण्यासाठी व कोरोना संकटामुळे ठप्प झालेली स्थिती सुधारण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आमदार वैभव नाईक यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कोरोना काळात वैभव नाईक यांनी या परिस्थितीतही जिल्ह्यात अनेक ठिकाणी भेट देऊन लोकांची विचारपूस करून त्यांना धीर देणे, संकटात असलेल्या व्यक्तींना मदत कार्य करणे, आरोग्य यंत्रणांना उपाययोजनाच्या सूचना करणे, प्रत्येक गावात भेटी देऊन आढावा घेणे, जनतेला जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे असे जनहिताचे काम त्यांनी कोविड काळातही सुरू ठेवले.